अरे पोरी आल्या पोरी भारी मोडून चकोरी त्यांची व्हायरल स्टोरी आली ट्रेंडिंगला जणू चांदणी ही कोरीच्या करायला पोरी आली ढगातून खाली बघा लँडिंगला अग चटक चांदणी चतुर कामिनी काय म्हणू तुला तू हायस तरी कोण कोण वही वही कोण छबीदार छबी मी तोऱ्यात उभी हजारानं लाईक्स माझ्या डीपीला छबीदार छबी मी तोऱ्यात उभी पोर मग मग माझ्या डीपीला छबीदार छबी मी तोऱ्यात उभी हजारानं लाईक्स माझ्या डीपीला छबीदार छबी मी तोऱ्यात उभी पोर मग मग माझ्या डीपीला म्हणत्यात हॅलो करत्यात फॉलो इन्स्टा ट्विटरला वर नंबर मागणं थेट